नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत झटपट रेसिपी आपल्या चॅनलवरती. या चॅनलवरती तुम्हाला 2 ते 3 मिनिटांमध्ये रेसिपी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर तुमचा अनमोल वेळ वाया जाऊ नये यासाठीच आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळेल. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर करा. लागणारे साहित्य पाहूया. 250 ग्रॅम चाळून घेतलेले गव्हाचे पीठ, चवीनुसार मीठ, 120 ग्रॅम बारीक रवा. ताटामध्ये पीठ भिजवायला घेऊया. गव्हाचे पीठ, बारीक रवा दोन्ही चाळून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत आपण घट्टसर पुरीच्या पिठासारखं पीठ भिजवून घेऊया. जास्त सैलसर पीठ भिजवायचं नाही. पीठ छानपैकी घट्टसर मळून झालेलं आहे. हे आता आपण बाउलमध्ये 15 ते 20 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवूया. 20 मिनिटानंतर पाहूया आपण. पीठ मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. बसेल तेवढं पीठ आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊया. सोऱ्यामध्ये मी चकती टाकून घेतलेली आहे शेवयांची. झाकण बंद करूया आणि सुती कपड्यावरती शेवया तयार करायला घेऊया. शेवया मी घरातच पंख्याखाली सुकवून घेणार आहे. शेवया बनवताना फॅन चालूच ठेवायचा, जेणेकरून शेवया लवकर सुकतात व वेल देखील सुट्टी पडतात. या पद्धतीने आपण सर्व शेवया करून घेऊया. ताटामध्ये आपण शेवया बनवणार आहोत. ताटाला मी या ठिकाणी तेल लावलेलं नाही. शेवया बिलकुल ताटाला चिकटत नाहीत. पीठ आपण घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ताटामध्ये शेवया पसरून घेऊया. पूर्वी पाट्यावरती हाताने वळून शेवया बनवल्या जायच्या. हा आपण चकली बनवण्याचा सोऱ्या घेतलेला आहे व त्याच्यामध्ये शेव बनवण्याची चकती टाकलेली आहे. शेवया 2 दिवस पंख्याखाली सुकवून घेतलेले आहेत आणि नंतर याला 1 तासभर मी उन्हामध्ये ठेवलेलं होतं, जेणेकरून शेवया 2 ते 3 वर्ष टिकून राहतील. आजची ही गव्हाच्या पिठांच्या शेवयांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आज ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.